रोपवे रोपवे रोपवे, 20-20 रुपये रोपवे, 20-20 रुपये रोपवे। चलो शिमला मध्ये येऊन काय करताय? कांदे बटाटे घेतायत। गडगडाट विजा, मुसळधार पाऊस चालू झालाय। वाईड अँगल लेन्स मध्ये पण अख्खी मावत नाहीये, विचार करा। तर आज आपण या चॅनलवर मुगाच्या डाळीची तिखट खिचडी बनवणार आहोत। अंगात किडे असले ना की असले प्रकार केले जातात। बघा आमची स्नोफॉल मध्ये चहा बनवायचा। साडेसात वाजलेत सकाळचे आणि एवढं फ्रेश वातावरण आहे ना, म्हणजे ऑलमोस्ट 6:45 उजाडलं आहे, त्याच्यामुळे असं वाटतच नाही आहे की आत्ताच सकाळ झाली आहे वगैरे। आणि कधी नव्हे ते हे बघा, व्यायामासाठी गेलेत मंडळी। व्यायाम करायला जाऊन पण गाड्यात चालवतात लोक। नमस्कार मंडळी, माझं नाव कुंदन आणि स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। चॅनलचं नाव आहे भिंगरी कॅम्पर लाईफ मराठी। शिमलामध्ये आम्ही निर्वाणा हिल्स नावाच्या हॉटेलमध्ये काल थांबलोय। रूम आहे आमची, रूमच्या बाहेरच बाल्कनीमध्ये उभा आहे। आवरून रेडी होऊन आम्ही इथून पुढे निघणार आहोत शिमला सिटीमध्ये। सिटीमधल्या काही प्लेसेस एक्सप्लोअर करणार, तुम्हाला दाखवणार आणि त्याच्यानंतर तिथून पुढच्या ट्रिपला सुरुवात करणार। कुत्रे आणि मांजरी एकत्र, वा प्रियांकाचा चेहरा बघायचा आता कुत्रा आल्यानंतर। मांजर होती तोपर्यंत ठीक होतं। आजच्या व्हिडिओमध्ये साईट सीईंग येणार आहे। आतापर्यंत 3 दिवस 3 व्हिडिओज याच्या आधीचे जे बघितले तुम्ही या ट्रिपचे, त्याच्यामध्ये फक्त प्रवास होता, पण आता इथून पुढे वेगवेगळ्या प्लेसेस तुम्हाला बघायला मिळणार आहेत। सो इथून पुढचे व्हिडिओज स्किप करत फॉरवर्ड करत वगैरे असं बघण्याचा कुठला स्टंट करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा। आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आता तरी तुम्हाला फील येईल यार, त्यामुळे सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, नंतर विसरून जाल आणि बरं वाटतं जरा। सबस्क्रायबरचा नंबर असा वाढलेला दिसला ना, एक जरी वाढलेला दिसला ना की बरं वाटतं, त्यामुळे सबस्क्राईब करा। तोपर्यंत मी आंघोळ करून येतो। 9:30 वाजलेत आणि फायनली सगळी तयारी झाली आहे। हॉटेलचं रिसेप्शन किती सुंदर बनवलेत प्रत्येक गोष्टी इथे, तर सगळी तयारी झाली आहे। निघायचं आहे आता इथून शिमला सिटीमध्ये, जायचं गाडी पब्लिक पार्किंगमध्ये लावायची। आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोपवेची सफर मिळणार आहे, जाखू टेम्पल जिथे खूप उंच हनुमंताची मूर्ती आहे तिथे आपण जाणार आहोत। आणि त्याच्यानंतर दुपारनंतर पुढे निघणार आहोत नारकंदासाठी। सो आजच्या या व्हिडिओमध्ये बरंच काही काही येणार आहे आणि इथून पुढचा जो प्रवास आहे ना तो खूप खास असणार आहे, कारण प्रत्येक असे प्रत्येक टर्न नंतर वेगवेगळे नजारे मिळतात, त्यामुळे एक चेंज मी केलेला तुम्हाला दाखवतो। कालपर्यंतच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही या कॅमेरामध्ये आम्हाला बघत होतात, पण आता याचं तोंड समोर आहे। इथून पुढचे 5-7 दिवस तुम्हाला माझा आवाज ऐकू येईल किंवा प्रियांकाचा आवाज ऐकू येईल, पण दिसणार समोरचं नजारे। सो इथून पुढे ऍक्शन कॅम्पमध्ये तुम्हाला आम्ही दिसणार नाही आहोत, आमचे चेहरे बघून बघून पकला असेल ना गेल्या 3 व्लॉग्समध्ये। सो आता इथून पुढे तुम्हाला मस्त इथली हिमाचल प्रदेशची वेगवेगळे रस्ते, वेगवेगळे डोंगर, अक्षरशः रस्त्यावर आलेले डोंगर, आणि म्हणजे मी सांगू नाही शकत शब्दामध्ये, मी बघितलंय याच्या आधी म्हणून मला माहिती आहे, पण तुम्ही पुढचे व्हिडिओज प्लीज पूर्ण बघा आणि नंतर पाहिजे तर शेवटच्या व्हिडिओपर्यंत पेशंटली बघा सगळे व्हिडिओज आणि नंतर मला सांगा की तुम्हाला ही सिरीज वर्थ वाटते की नाही वाटते। आता निघूया इथून शिमला सिटीमध्ये जायला। ऑल राईट, निघायचं का? कोणत्या बोलतच नाही, 3 दिवसामध्ये संपला उत्साह, ट्रीप तर आज चालू होणार आहे। चलो गणपती बाप्पा शिवाजी महाराज की जय। समोर बघा किल्ला सर करायचा आपल्याला।
चढण मावळे एकदम तयार मावळे आहेत आमच्याकडे. चढण मग कशी आहे? मस्त. चलो दादा थँक्यू. थोडासा मागणं पिकअप घेऊया आपण. ओके रेडी? येस रेडी. साडे माडे ती. एक किलोमीटर असं चढायचं आहे आपल्याला. शिमला सिटी मध्ये एवढं डिसिप्लिन ट्रॅफिक आहे ना, सगळे व्यवस्थित एका लेन मध्ये चालतात. जेव्हा मी कसं कळतं हिला की मी आता बोलणार आहे कॅमेरा मध्ये बरोबर, तेव्हाच बडबड सुचते हिला. आता शार्प लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. ओके आता आपण किती 950 मीटर मध्ये पोहोचणार आहोत. आपल्याला सवय नाही त्यामुळे फार सांभाळून सांभाळून गाडी चालवलेली बरी. गडबड नको व्हायला. एवढ्या स्टीप स्लोप मध्ये एवढा जबरदस्त बनवलंय ना, म्हणजे अशा ठिकाणी सिटी बनवणं हीच किती मोठी गोष्ट आहे. पार्किंग मिळालं आपल्याला, सहज मिळालंय अगदी. पार्किंग मध्ये गाडी लावून आता 1212 सवारी निघाली आमची. समोरच इथे अजून 100 मीटरवर लिफ्ट आहे. लिफ्ट म्हणजे बेसिकली इथून वरपर्यंत चालत जाऊ शकत नाही, तर इथे त्यांनी गव्हर्नमेंटची लिफ्ट बनवली. त्या लिफ्टनी रोपवे पर्यंत जायचं आणि मग तिथून रोपवेनी वर जायचं. ही बाबा कशी दिसते. काय म्हणतंय शिमला? येडी आई मस्त थंडी पडली तर ऊन पाहिजे बोलते. ऍक्च्युली ढगाळ आहे पूर्ण, थेंब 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 पाऊस पण पडतोय. भारी वाटतंय. एक लिफ्ट आपल्याला त्या लेवलपासून तिथे खाली होतो आम्ही, तिथून एक लिफ्ट इथपर्यंत घेऊन आली. आता इथून दुसरी लिफ्ट वरती जायला. दोन्ही लिफ्ट मिळून 10 रुपये तिकीट आहे एका माणसाचं खालून वरपर्यंत जाण्यासाठी. दोन लिफ्टचं 10 रुपये. जर चालत जायचं म्हटलं ना तर कमीत कमी अर्धा तास जाईल. लिफ्ट पण आलेली आहे. जा सकते ना? जाऊ दे. आपल्यासाठी वाटच बघत होती लिफ्ट. चला. हिमाचल सरकारला कळकळीची विनंती आहे, अजून दोन लिफ्ट लावा. भले 10 च्या जागी 50 रुपये घ्या पण अजून दोन लिफ्ट लावा, कारण दुसऱ्या लिफ्टनी वर आल्यावर तिथून हे असं चालायचंय रोपवेसाठी पूर्ण वरती चढत यायचंय. आणि हे काय संपतच नाहीये, आता तिथं जाऊन परत युटर्न. चल धाव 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 धाव. भर थंडीत घाम फुटला. चांगलंय. 10-15 मिनिटं जीवापाड दम काढल्यानंतर फायनली जाखू रोपवेचं नाव दिसलं. हा रोपवे नाहीये, ही बिल्डिंग दिसते समोर, तो रोपवे तिथून चालू होतोय. हाय का आपल्याला इथून वरती जायचंय. ती बिल्डिंग तुम्हाला दाखवली, तिथे परत एक लिफ्ट होती, त्या लिफ्टनी 11व्या मजल्यावर आलो. आणि 11 मजल्यावरती आल्यानंतर परत या जिन्यानी 1 मजला चढून फायनली केबल कार पर्यंत पोहोचलो. चला या मॅडम. लेट्स गो. कसं वाटतंय?
अजून मस्त वाटेल सुरू झाल्यावर. आता इथून असं डायरेक्ट टेक ऑफ घेणार आपण, पोहोचणार कुठे माहितीये, जे मी बोललेलो ना जाखू टेम्पल, सिमला सिटी मधला सगळ्यात उंच पॉइंट आहे आणि तिथे वरती एक हनुमंताची खूप उंच मूर्ती आहे, तिथे जाणार आहोत आपण आता. And here we go. सहा मिनिटाची राईड आहे टॉप पर्यंत आणि वरती आल्यावर डायरेक्ट दुसऱ्याच दुनियेत आलोय. पूर्ण काळोख आबळ भरून आलोय. कसं वाटलं एक्सपिरियन्स, कसं वाटलं का, मजा आली मॅडम? अमेझिंग, क्लायमेट इज वंडरफुल. रोपवेचा एक्सपिरियन्स सुपर्ब, मजा. पॉपकॉर्न. चलो अभी जाते हैं टेम्पल में. परत खाली जायला पण रोपवेनीच जायचंय. 490 रुपीज पर अडल्ट आणि इवाचे 400 रुपये बोथ वेज. ठीक आहे, मूर्तीची पहिली झलक दाखवतो तुम्हाला, दिसते का तिथे, अगदी त्याच्या पायथ्यापर्यंत जायचंय आपल्याला. जबरदस्त मोठी मूर्ती आहे. 5 मिनिटाआधी देवळात आतमध्ये जाताना मी शूट केलं होतं आणि 5 मिनिटात फक्त आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत किती वातावरण बदललं बघा. गडगडाट, विजा, मुसळधार पाऊस चालू झालाय. मी आता जेवढे इथे आलेले होते पर्यटक सगळेजण देवळात आतमध्ये बसलेत, वाट बघतायत पाऊस थांबवायची. पाऊस थांबल्याशिवाय तर बाहेर निघू शकत नाही कारण आता अक्षरशः असा बोचरा वारा व्हायला लागलाय. जेवढ्या पटकन पाऊस चालू झाला, भरून आला आणि अचानक पडायला लागला तेवढाच पटकन थांबला पण. आता टेम्परेचर एवढं खतरनाक खाली उतरलंय ना, एवढं भारी वातावरण झालंय ना, विचारच नाही करू शकत, खतरनाक. आणि आता पाऊस थांबल्यानंतर शेवटी आम्ही परत बाहेर पडलो आणि आता मी तुम्हाला दाखवू शकतो एक्झॅक्टली ही मूर्ती किती मोठी आहे. कारण आम्ही आता या पैदल, हे जाखू टेम्पल म्हणजे हनुमंताचंच मंदिर आहे, खूप जुनं आहे, म्हणजे 1837 साली काढलेला तो फोटो आहे त्या मंदिरात, त्या मंदिराचाच फोटो मंदिर 1837 मध्ये काढलेला. आणि ही मूर्ती वाईड अँगल लेन्समध्ये पण अख्खी मावत नाहीये, विचार करा. किती उंच आहे ती, एक नंबर. आता तुम्हाला पर्स्पेक्टिव्ह कळेल. इवा इकडे बघ, सी इवा, प्रियांका आणि मागे ती मूर्ती. मी फोटो काढतो यांना दोघींना इथे समोर उभं करून, म्हणजे लक्षात येईल आपल्याला की त्या मूर्तीच्या तुलनेमध्ये माणसं किती दिसत आहेत. सगळा प्लॅनची गडबड, ऍब्सोल्युटली आता वेळ वाया चाललाय. 1 वाजून गेला तरी आम्ही अजून इथे वरतीच आहोत मंदिराच्या इथे. जेव्हा मगाशी पाऊस आला ना, भरपूर विजा चमकत होत्या, त्या विजांमध्ये ते रोपवेमध्ये काहीतरी टेक्निकल फॉल्ट आलाय, त्याच्यामुळे रोपवे बंद आहे. एवढा वेळ त्यांनी वाट बघितली चालू होतोय का, ट्राय करत होते आणि आता त्यांनी सांगितलं की नाही होत आहे. आता ते खालून गाडी पाठवतात, त्या गाडीमध्ये बसून जायचं. तर ते पाठवतात एकच गाडी आणि एक गाडीची माणसं ऑलरेडी आपल्या पुढे वेटिंगला आहेत. सो आता तेवढी माणसं जाणार, गाडी त्यांना सोडणार, परत येणार, तेव्हा आपण खाली जाणार. खाली गेल्यानंतर पुढचं सगळं साईट सीईंग, थोडंसं शॉपिंग वगैरे बाकी आहे, ते सगळं करून सनसेटच्या आधी हातूपिकला आपण पोचणं इम्पॉसिबल आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचा प्लॅन सगळा गडबड झालाय. बघूया आता इथून पुढे जे जसं होतंय तसं करत जायचं, दुसरं आपण काही करू नाही शकत. अर्धा तास वाट बघितली, 2 वाजले आता फायनली. किती सुंदर आपली केबल कार आलेली आहे,
आणि आता ह्या केबल कार मध्ये बसून आपल्याला खाली जायचंय. बसा, चला चला चला, रोपवे मध्ये बसून चला. चला रोपवे रोपवे रोपवे, 20-20 रुपया रोपवे, 20-20 रुपया रोपवे. चलो, पूर्ण शिमला टाउन मधली सगळ्यात क्राउडेड जागा आणि सगळ्यात फेमस जागा. इथे फ्लॅग होस्टिंग होतं, फेमस हे चर्च, 3 इडियट्स वगैरे बऱ्याचशा मूवीज मध्ये ही प्लेस बघितली असेल. शॉपिंग झालं? झालं. काय घेतलं? इवासाठी थर्मल. शाबाश, एवढं एवढं मोठं जॅकेट घातलंय आणि याच्या आतमध्ये घालायला अजून आता थर्मल घेतलंय. ऍक्च्युली थर्मल नव्हतं तिच्याकडे, म्हणून घेतलंय. माझं आणि प्रियांकाचं दोघांचं थर्मल होतं. पूर्ण अख्खं मार्केट आहे इथे. सगळी जेवढी दिसतात ना, मोस्ट ऑफ सगळी मुलांची दुकानं आहेत. आणि हे एक शॉप असं आहे की जिथे फक्त लहान मुलांचीच आहेत सगळी. फायनली कारमध्ये येऊन पोचलोय परत. वाजलेत ऑलमोस्ट 4:30, भरपूर उशीर झालाय. म्हणजे आज हातूपिकला जाणं तर इम्पॉसिबल आहे. आता नारकंडाला पोचून डायरेक्टली कॅम्पसाईट शोधायची आणि सेटअप करायचं. दुसरं आपण काहीही करू शकत नाही आहोत आज. आता पुढचं सगळं रिशेड्यूल कसं करायचं, कसं ऍडजस्टमेंट करायची ते पोचल्यावर बघू. आता पहिले इथून निघायचं. आता आम्ही काळोखात आहे कारण हे कव्हर्ड पार्किंग आहे. इथे मल्टी लेवल पार्किंग असतात, त्यापैकी एकामध्ये थांबलोय, त्याच्यामुळे हे काळोखात आहे थोडासा. पण आता इथून खरी आपली ड्राईव्ह सुरू होणार आहे, जी सीनिक असणार आहे. त्यामुळे आता फोनचा यूज थोडा कमी होईल ड्राईव्हमध्ये. ऑब्व्हियसली ड्राईव्हमध्ये फोनचा यूज होतच नाही. आणि जो आपला कॅमेरा, ऍक्शन कॅम आता रस्त्याकडे लावलेला आहे ना, त्याची मजा आता तुम्हाला जास्त घेता येईल. स्वतः निघूया पटकन आणि नारकंडाला लवकरात लवकर पोहोचूया. चला शिमलाला फायनली बाय बाय. बाय बाय, थँक्यू, गुड बाय शिमला, सी यू सून. टुवर्ड्स नारकंडा 64 किलोमीटरची ड्राईव्ह. बघूया आता किती वेळ लागतोय. आता किती वाजलेत? आता वाजलेत 4:25. इथे शहरातनं पण ड्राईव्ह करायला मस्त वाटतं. आपल्या इकडे शहरातनं ड्राईव्ह करायचं म्हटलं की वैताग येतो. अख्खी उभ्याच्या उभ्या डोंगरावर पूर्ण शहर बनलंय. काय माहिती, शिमला सिटी मधनं बाहेर निघून आता ऑलमोस्ट 10 किलोमीटर आलोय पुढे. मध्ये पेट्रोल भरून घेतलं. तसंही पेट्रोल संपायलाच आलं होतं, पण जरी संपायला आलेलं असलं नसलं तरी इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथून काझापर्यंत हाफ टँकच्या खाली असेल तर मिळेल त्या पंपावर भरून घ्यायचं. सिम्पल एज दॅट. कारण पुढे कुठे मिळेल नाही मिळेल, परत पेट्रोल पंप कुठे कुठे आहेत, किती अंतरावर आहेत आपल्याला माहिती नाही. असतील तरी तिथे पेट्रोल अवेलेबल असणार नसणार माहिती नाही. उगाचच ब्लॅकनी घ्यावं लागलं. तसं इथे ब्लॅकनी ऑलमोस्ट प्रत्येक गावामध्ये अवेलेबल असतं आणि ते प्युअर पण असतं. त्याच्यामध्ये मिक्सिंग वगैरे काय नसतं, पैसे जास्त घेतात पण प्युअर असतं पेट्रोल. पण तरी सुद्धा पॉपअप करून ठेवणं चांगलं ना. आणि पुढे परत घ्यावं लागेल ते कॅशनी घ्यावं लागेल कदाचित. ते जस्ट मी माहितीसाठी म्हणून सांगतोय. इन द मीन टाइम आता ही ड्राईव्ह किती सुंदर वाटायला लागली बघा. दगड असे एकदम कोरून कापून काढलेले. 53 किलोमीटर आहे नारकंडा. 1.5-2 तासात पोचू माझ्या मते आपण. ठियोकच्या मार्केटमध्ये पोचलोय आणि बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे इथे. अजून नारकंडा 33 किलोमीटर बाकी आहे. सो बाय द वे, आजच्या कॅम्पिंगसाठी जे भाज्या विजा घ्यायच्या आहेत ना प्रियांका, काय करायचं, इथेच घ्यायच्या का? पुढे कुठे जर दिसला ना भाजीचा स्टॉल थांबूया. कॅम्पिंगची पहिली शॉपिंग. शिमला मध्ये येऊन काय करताय? कांदे बटाटे घेताय. अर्धा का, 1 किलो घेऊन ठेव ना, 3-4 दिवस लागणार. अच्छा हा, मावणार नाहीत. हा ठीक आहे, मावेल एवढंच घे. काय घेतेस? कांदा बटाटा टोमॅटो घेऊन ठेव. भेंडी आहे पण फ्रेश नाही आहे प्रियांका. फ्लॉवर कोबी घे. इवानी शिमला मधून काय शॉपिंग केली माहितीये का? दाखव तुझी शॉपिंग. शिमलाला येऊन इवानी केली शॉपिंग. कसली माहितीये? हे बघा, वाजव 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 वाजव.
लपूस लपूस देगडे याला वाजवताच येत नाही. थांबा मी वाजवून दाखवतो. बघा कसं मस्त वरती जात ते. इवाचा जोरच नाही लागत आहे तेवढा. झाली शॉपिंग, निघूया पुढे. अजून 30 किलोमीटर जायचंय आपल्याला. समोर डोंगरात जेवढी पांढरी कसं जाळीसारखं पसरलेलं दिसतंय ना, तेवढी सगळी सफरचंदाची शेती आहे. इथे डाव्या बाजूला पण आहे रस्त्याच्या, दिसत असेल कॅमेरामध्ये. जेव्हा सफरचंदाला फुलं येतात तेव्हापासून पूर्ण फळं धरून वाढेपर्यंत पूर्ण झाडांना ते पांढऱ्या शेडनेटने झाकतात. अक्षरशः इथे डोंगरच्या डोंगर झाकलेली दिसतात असं, पूर्ण पांढरं कव्हर घातल्यासारखे, चादर घातल्यासारखे. सात वाजले तरी आपण ऑलमोस्ट पोचलोय आता नारकंडाला. 1 किलोमीटर बाकी आहे. सो आता पोचल्यानंतर पहिले जराशी शोधाशोध करावी लागणार आहे आपल्याला कॅम्पिंगसाठी योग्य लोकेशन. आणि मग लोकेशन मिळालं की इमिजिएटली आपण आपली गाडी पूर्ण सेटअप करू. हे आलं नारकंडा, छोटंसंच गाव आहे तसं पाहिलं तर, पण एकदम एका डोंगराच्या टॉपला वसलेलं आहे. बघूया कुठे लोकेशन मिळतंय, कसं मिळतंय, काय मिळतंय सगळं तुम्हाला सांगतो थोड्या वेळानंतर. थोडंसं असं ताकद जमा करायला लागते बोलण्यासाठी. वाजलेत 8:30 आणि नारकंदामध्ये आम्ही पोचलो 7:15 वाजता. आणि कॅम्पसाईट पण मिळाली. मिळाली म्हणजे ॲक्च्युली जिथे आम्ही 5 वर्षापूर्वी येऊन राहिलो होतो ना, त्याच कॅम्पसाईटच्या ओनरला मी फोन केला. त्यांनी सांगितलं की आत्ता थोडीशी इथे कामं चालू आहेत त्यामुळे पार्किंग स्पेस नाही आहे, पण आपल्या कॅम्पसाईटच्या ऑपोजिट साईडला इथे जागा आहे. सो तशी काही एकदम एक्स्ट्राऑर्डिनरी स्पेस नाही आहे आजची कॅम्पिंगसाठीची, पण ठीक आहे. एकदम अशी कोझी कोझी एका बिल्डिंगच्या बाजूला सेटअप केलं आहे आपण. टेंट रेडी आहे, किचन सेटअप पण रेडी आहे. हा एकदा तुम्हाला उघडून दाखवायचा आहे ना पूर्ण सगळा, कसा काय पूर्ण ओपन होतो क्लोज होतो ते बघूया. कधीतरी असं दिवसा उजेडी जेव्हा आपण पोचू ना तेव्हा दाखवेन. आणि सेटअप केल्यानंतर आता यांना मी सगळी तयारी करून दिलेली आहे. काय म्हणतंय जेवण? एक नंबर खिचडी होणार आहे. सगळ्यांनी या, अगदी हात पाय सगळं गारटलेलं आहे असं वाटतं. येत नाहीये मला बोलता येत नाही थरथरी. आता तुम्हाला माहितीये का, इवा आम्ही पोचायच्या आधी जी झोपली आहे आतमध्ये ती अजून काय उठली नाहीये, शांत झोपलेली आहे ती. आता उठली की तिला मी टेंटमध्ये पाठवून देईन बसायला, म्हणजे तिला थंडी वाजायला नको. फायनली स्पिती व्हॅलीच्या ट्रिपवर येऊन कॅम्पिंग करतोय. कसलं भारी वाटतं माहितीये मला. नेहमीप्रमाणे माझ्या चहाचा व्हिडिओ घ्यायला कोण नव्हतं बिचारा मी. नाही पण आमच्याकडे फोटो आहे, इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो करत असाल तर स्टोरीमध्ये बघितला असेल तुम्ही फोटो. खिचडीची फोडणी पडलेली आहे इथे. तर आज आपण या चॅनलवर मुगाच्या डाळीची तिखट खिचडी बनवणार आहोत. सर्वात पहिले जाणून घेऊया याचे काय म्हणतात त्याला इन्ग्रेडियंट्सला. खिचडी बनली एकदम मस्त. आम्ही गाडीमध्ये बसून खातोय कारण बाहेर बसून खायची हिम्मत नाहीये कोणाच्यात. इथे एकदम मस्त झालेली आहे. मागच्या सीटवर प्रियांका, इवा, मी, पुढे मॅडम, सगळेजण जशी जागा मिळेल तशी गाडीमध्ये घुसलोय. सगळ्या काचा बंद करून घेतल्यात. इथे बसून जेवतोय. आता 11 वाजलेत आता. आणि आता खरोखर खतरनाक थंडी पडली. मला पण माझं स्पेशल जॅकेट शेवटी घालावं लागलं. हे जॅकेट मला म्हणजे हे एवढं गरम आहे ना जॅकेट की आपल्या इथल्या थंडीमध्ये मला हे वापरताच येत नाही. मी फक्त जेव्हा कधी हिमालयात येतो तेव्हाच हे जॅकेट वापरलं जातं. 10-11 वर्ष जुनं जॅकेट आहे, 3 किंवा 4 वेळा वापरलं असेल आतापर्यंत, पण आज हे घालावं लागलं. ऑलरेडी टेम्परेचर 6 डिग्री उतरलेलं आहे. 6 डिग्री सेल्सिअस आत्ता आहे. रात्री किती जाईल माहिती नाही. सगळे पॅक झाले. दादा इवा स्लीपिंग बॅग मध्ये घुसून झोपली आहे. इवाला
माझी स्लीपिंग बॅग दिली मी, स्लीपिंग बॅग मध्ये तिला झोपवून त्याच्यावर परत रजाई घातली, त्यामुळे तिला थंडी वाजण्याचा काही चान्स नाहीये. आणि आमच्यासाठी पण ही जाड रजाई आहे मस्त, सो पुरेस आहे. एनिवेज आजचा दिवस या ट्रीपचा खऱ्या अर्थाने पहिला दिवस होता. गेले 3 दिवस प्रवासात गेले आणि आजच्या दिवसामध्ये शिमला सिटीमधलं जे काही थोडंफार साईट सीईंग केलं त्याच्यात पण ते जाखू टेम्पलला आम्ही अडकलो रोपवे बंद झाल्यामुळे, पण सगळं करत शेवटी आम्ही आज नारकंडाला इथे पोचलोय. कॅम्पिंग आजचं सक्सेसफुली केलंय, आता झोपायची वेळ झालेली आहे. सो हा व्लॉग पण आपण इथेच एंड करूया आणि उद्या सकाळचा अनुभव इथे नाश्ता करून मग नंतर आम्ही निघणार आहोत पुढच्या प्रवासासाठी. पुढचा प्रवास काय आहे, कुठे जाणार आहोत, काय काय बघणार आहोत, हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि इथून पुढच्या प्रवासासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघायला वेळेवर मिळायला पाहिजे असतील ना तर एकच करायचं आहे, लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि सबस्क्राईब करायचंय मिंगरीला. सबस्क्राईब करा. येस, गुड नाईट. गुड नाईट. थंड नाईट.